Hello everyone, welcome in electrical engineer. Now in this video, in this lecture, we will going to study syllabus topic 1.17 stepper motor. Okay, in previous video we have studied various types of motor like servo motors, AC servo motor, DC servo motor. Now in this video we will going to study syllabus topic 1.17 stepper motor. Introduction. Stepper motor have been available for many years, but commercial exploration only began in the 1960s when improved transistor fabrication techniques were made available, hence capable of switching large DC currents in the motor winding. ओके, स्टेपर मोटर हे फार वर्षापूर्वीपासूनचे होते, परंतु व्यावसायिक दृष्ट्याने एक्सप्लोरेशन झाल्यानंतर त्यांची सुरुवात खऱ्या अर्थाने 1960 झालेली आहे, ज्यावेळी ट्रान्झिस्टर फॅब्रिकेशन टेक्निक्स इम्प्रूव्ड झाले होते, वेअर मेड अवेलेबल हेन्स कॅपेबल ऑफ स्विचिंग लार्ज डी सी करंट्स. मग त्याच्याने लार्ज डी सी करंटचं जे स्विचिंग आहे त्यांचे कॅपेबल झाले, ते इझी झाले इन दी मोटर वाइंडिंग, मोटरच्या वाइंडिंगमध्ये. दिस फीचर ऑफ स्विच्ड वाइंडिंग, हा जो घटक आहे, फीचर आहे किंवा गुणधर्म आहे स्विच्ड वाइंडिंगचा, करंट गिव्स द स्टेपिंग मोटर इन इट्स unique digital machine properties, which is a considerable asset when interfaced to other digital systems. The rapid growth of digital electronics throughout the 1970s assured the stepping motors future, and today there is a worldwide interest in its manufacture and application. Okay, जो डिजिटल इलेक्ट्रॉनिक्समध्ये रॅपिड ग्रोथ झालेला आहे, जलद जी त्याच्यामध्ये प्रगती झालेली आहे 1970च्या दरम्यान. स्टेपिंग मोटर्स फीचर्स, स्टेपिंग मोटरचे जे फीचर होते, जे गुणधर्म होते, अँड टुडे देर इज अ वर्ल्ड वाईड इंटरेस्ट इन इट्स मॅन्युफॅक्चर अँड ॲप्लिकेशन. आणि आजच्या जगतामध्ये त्याचा अधिक प्रमाणात जो मॅन्युफॅक्चर आहे आणि त्याचा जो वापर आहे तो वर्ल्ड वाईड त्याच्यामध्ये इंटरेस्ट आलेला आहे. द डेव्हलपमेंट ऑफ डिजिटल अँड इन्क्रिमेंटल कंट्रोल, द advancement of electronic packaging, and the evolution of business machine peripherals are now combining to establish a growing interest in the technology of stepper motor. ओके, डिजिटल जगतातली जी क्रांती आहे त्याच्यामध्ये जी इन्क्रिमेंटल कंट्रोल आहे, तो ॲडव्हान्समेंट ऑफ इलेक्ट्रॉनिक पॅकेजिंग अँड इव्हॉल्युशन ऑफ बिझनेस मशीन पेरिफेरल्स आर नाव combining to establish a growing interest in the technology of stepper motor. Recently, increased efforts have been made on the development of more improved stepper motors in size, speed, accuracy, and resolution. It is predicted that we will see much wider use of this type of motors in control system in the years to come. ओके, आपण अशी प्रेडिक्ट करू शकतो, आपण असं एक गणित बांधू शकतो की अशा प्रकारचा जो मोटरचा स्टेपर मोटरचा जो वापर आहे तो वायडर होईल. यूज ऑफ दिस टाईप ऑफ मोटर्स इन कंट्रोल सिस्टममध्ये येत्या काही वर्षांमध्ये. ओके, द ॲडव्हान्टेज ऑफ यूजिंग द स्टेपर मोटर ओव्हर द कन्व्हेन्शनल ए सी अँड डी सी मोटर्स आर ॲज फॉलोज. स्टेपर मोटर वापरण्यापाठीमागचे फायदे काय आहेत पहा. कन्व्हेन्शनल म्हणजे पारंपरिक ए सी अँड डी सी मोटरच्या वर. Syllabus topic 1.17.1 types of stepper motor. Based on the principle of operation and construction, the stepper motors can be classified into 5 basic types. These are solenoid reluctance type, variable reluctance type, VR motor, permanent magnet rotor type, permanent magnet motor. Okay, next one is हार्मोनिक ड्राइव टाइप, फेज पल्स्ड सिंक्रोनस टाइप. ओके, पुन्हा एकदा पाहूयात. टाइप्स ऑफ स्टेपर मोटर: सोलेनॉइड रिलक्टन्स टाइप, व्हेरिएबल रिलक्टन्स टाइप, व्ही आर मोटर, परमनंट मॅग्नेट रोटर टाइप, परमनंट मॅग्नेट मोटर. ओके, त्याचबरोबर 4th नंबर आहे हार्मोनिक ड्राइव टाइप, फेज पल्स्ड सिंक्रोनस टाइप. ओके, सिलेबस टॉपिक 1.17.2 व्हेरिएबल रिलक्टन्स, व्ही आर स्टेपर मोटर. व्हेरिएबल रिलक्टन्स म्हणजेच काय, अनिच्छा, इच्छा नसलेला. व्हेरिएबल रिलक्टन्स, व्हेरिएबल म्हणजे व्हेरिएबल, बदलत राहणारा. स्टेपर मोटर कन्स्ट्रक्शन, दिस टाइप ऑफ स्टेपर मोटर एम्प्लॉयज द प्रिन्सिपल ऑफ मिनिमम रिलक्टन्स पाथ, दॅट इज द मॅग्नेटिक सर्किट गेट्स completed by the flux taking the minimum reluctance path. Just as in electric circuit, the current takes
द मिनिमम रेजिस्टन्स पाथ. ओके, पुन्हा एकदा सांगतोय, दिस टाईप ऑफ स्टेपर मोटर एम्प्लॉईज म्हणजे तिथे आढळतात द प्रिन्सिपल ऑफ मिनिमम रिलक्टन्स पाथ. जिथे मिनिमम रिलक्टन्स पाथ आहे म्हणजे कमीत कमी अनिच्छा असलेला मार्ग जिथे आहे अशा ठिकाणी स्टेपर मोटरच्या अशा प्रकारचा आपल्याला स्टेपर मोटर पाहायला मिळतो. दॅट इज द मॅग्नेटिक सर्किट गेट्स कम्प्लिटेड. म्हणजेच की मॅग्नेटिक सर्किट गेट्स कम्प्लिटेड बाय द फ्लक्सच्याद्वारे मॅग्नेटिक सर्किट जे आहे ते कम्प्लीट होतं. टेकिंग द मिनिमम रिलक्टन्स पाथ. मिनिमम रिलक्टन्स पाथ म्हणजेच इच्छा नसलेला जो मार्ग आहे तो मिनिमम अशा प्रकारचा जो मार्ग आहे तो फ्लक्स घेऊन मॅग्नेटिक सर्किट कंप्लीट करतो. जस्ट ॲज इन इलेक्ट्रिक सर्किट द करंट टेक्स द मिनिमम रेजिस्टन्स पाथ. जसे की इलेक्ट्रिक सर्किटमध्ये करंट हा रोधकाचा कमीत कमी मार्ग निवडतो. डिपेंडिंग ऑन द स्टेटर एक्सायटेशन द मोटर अलाइन्स itself so as to provides a minimum reluctance path for the flux. Depending on the stator excitation, स्टेटरच्या उत्साहितपणाच्या त्याच्यावरती अवलंबून द मोटर अलाइन होते एक सरळ रेषेत येते इटसेल्फ म्हणजे स्वतःविषयी. सो ॲज टू प्रोव्हाइड मिनिमम रिलक्टन्स पाथ फॉर द फ्लक्स. ॲज अन इल्युस्ट्रेशन कन्सिडर अ सिम्प्लिफाईड व्हर्जन ऑफ ए सिंगल स्टॅक 3-phase व्हेरिएबल रिलक्टन्स मोटर विथ 12 teeth on stator, 4th teeth per phase which can be excited and an unexcited rotor with 8 teeth. ओके, ठीक आहे ना, लक्षात येते का पहा. ॲज अन इल्युस्ट्रेशन असं इल्युस्ट्रेशन करा, गृहीत धरा, इमेजिन करा. कन्सिडर अ सिम्प्लिफाईड व्हर्जन ऑफ ए सिंगल स्टॅक. ओके, एक सिंगल स्टॅक व्हर्जन कन्सिडर करा. 3-phase व्हेरिएबल रिलक्टन्स मोटर. 3-phaseची व्हेरिएबल रिलक्टन्स मोटर आहे विथ 12 teeth. ओके, 12 त्याचे दात आहेत. ऑन स्टेटरवरती 12 teeth आहेत, परंतु 4 teeth पर फेज, प्रति फेजला 4 teeth विच कॅन बी एक्सायटेड. ओके, प्रति फेजला 4 त्याच्यातले दात एक्सायटेड होतात, उत्साहित होतात. अँड ॲन अनएक्सायटेड रोटर विथ 8 teeth. ओके, आणि अनएक्सायटेड जे टीथ आहेत ते 8 आहेत. ओके, ईच फेज कन्सिस्ट ऑफ 4 स्टेटर टीथ. प्रति फेजला 4 स्टेटर टीथ असतात. अँड वाइंडिंग्स ऑन देम आर कनेक्टेड इन सिरीज विथ ईच अदर ॲज शोन इन फिगर 1.17.1a. The rotor is made up of ferromagnetic material which has very high magnetic permeability. Permeability म्हणजे आत येण्यासाठी परवानगी देणे. मॅग्नेटिक परमेबिलिटी, मॅग्नेटिक फ्लक्सला आत येण्यासाठी परवानगी देणे. अतिशय जास्त मॅग्नेटिक परमेबिलिटी असलेलं मटेरियल फेरोमॅग्नेटिक मटेरियल की ज्याच्याने रोटर बनवतात. ॲट अ टाइम ओनली वन फेज इज एक्सायटेड. एका वेळी एकच फेज एक्सायटेड होते बाय अलाविंग अ DC करंट टू फ्लो थ्रू इट. ओके, एका वेळी एकच फेज is excited by allowing a DC current to flow through it. The sequence in which the phases are switched will decide the direction of rotation of the rotor. Okay, जो फेज स्विचिंगचा जो सिक्वेन्स आहे, क्रम आहे, तो ठरवेल की रोटर कोणत्या दिशेने रोटेट होईल. ओके, तर पहा ऑपरेशन कसं आहे. ॲज शोन इन फिगर 1.17.1a, when phase A of the stator winding is excited, the rotor align itself such that 4 of the rotor teeth are in perfect alignment with 4 of the phase A stator teeth so as to provide a minimum reluctance path. Rotor teeth number 1, 3, 5 and 7 are aligned as shown in figure 1.17.1a. ओके, एका वेळी एका फेजला जर सप्लाय दिला असता, प्रति फेजला 4 टीथ असतात, ते काय होतात, एकमेकाशी इटसेल्फ अलाइन होतात. ओके, तर तसं पहा, रोटर जे अलाइन झालेले आहेत 1, 3, 5 आणि 7. ओके, इथे पाहू शकता तुम्ही 1, 3, 5, 7. आत रोटरच्या साईडला पहा, स्टेटरवरती जे आहेत. ओके, रोटर टीथ इन परफेक्ट अलाइनमेंट विथ स्टेटर टीथ. ओके, रोटर टीथ जे आहेत ते परफेक्ट अलाइनमेंट झाले आहेत स्टेटर टीथसोबत. ओके, तर पाहू शकता फिगर 1.17.1a, फेज ए एक्सायटेड. ओके, त्याच दरम्यान पहा रोटर टीथ इन perfect alignment, rotor teeth in perfect alignment with the stator teeth. Figure 1.17.1b, phase B excited. आता फेज बी ज्यावेळी एक्सायटेड होईल त्यावेळी कोणकोणते टीथ अलाइनमेंट असणार आहेत पहा. 2, 4, 6 and 8. ओके, 2 रोटर टीथ जो आहे तो स्टेटर टीथला अलाइनमेंट आहे. ओके, रोटर टीथ नंबर 4 हा स्टेटर टीथला सुद्धा अलाइनमेंट आहे. ओके, स्टेटर आणि रोटर. ठीक आहे, तर अशा पद्धतीने प्रति फेजला 4 हे टीथांना अलाइनमेंट होत असतात. नेक्स्ट, इफ फेज बी ऑफ स्टेटर इज एक्सायटेड ॲज शोन इन फिगर 1.17.1b,
the rotor aligns itself such that 4 rotor teeth 2, 4, 6 and 8 which whereas closest to 4 phase B stator teeth are in the perfect alignment with 4 phase B stator teeth to provide a minimum reluctance path for the flux. अशा पद्धतीने minimum reluctance path हा प्रोवाइड होतो. See figure 1.17.1b. This causes the rotor to rotate in anti-clockwise direction. हे कारणीभूत ठरतं की रोटरला अँटीक्लॉकवाइज घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरण्यासाठी बाय अन अँगल ऑफ 15 डिग्री विच इज इन डिफरंट ओके 15 डिग्रीच्या अंशाने विच इज इन डिफरन्स ऑफ द रोटर अँड स्टेटर टूथ पिचेस. Thus, if we continue the excitation in the phase sequence A, B, C, A, B, C, A, आपण जर का अशा पद्धतीने कंटिन्युएशन एक्सायटेशन ठेवलं प्रति फेजला जसा की क्रम A, B, C, A, B, C, A, we have the rotor rotating in the anti-clockwise direction in steps of 15 degrees. अशा पद्धतीने आपण रोटरला 15 डिग्रीमध्ये काय करू शकतो रोटेट करू शकतो स्टेपमध्ये. Clockwise rotation. Now after phase A नंतर if phase C instead of phase B च्या ऐवजी phase C is excite केली A phase नंतर okay shown in figure 1.17.1c then the rotor align itself such that 4 rotor teeth which were closest to then 4 phase C stator teeth get perfectly aligned to them. This causes the rotor shaft to rotate in clockwise direction by an angle again equal to the difference of stator and rotor tooth pitches that is 15 degrees. पहा A फेज नंतर B फेजच्या ऐवजी C फेजला जर आपण एक्सायटेशन केलं तर काय होणार आहे रोटर टीथ जे आहेत 2 रोटर टीथ नंबर 2 हा C फेजच्या स्टेटर टीथ सोबत काय होईल अलाइनमेंट होईल. तसाच 4, 6, 8 हे अलाइनमेंट होतील प्रत्येकी. सेम पद्धतीने रोटर ही क्लॉकवाइज डिरेक्शनने फिरेल 15 डिग्रीचा अंतर ठेवून. ओके फिगर 1.17.1c फेज C एक्सायटेड दाखवलेले आहे. Thus अशा प्रकारे if we continue the excitation in the phase sequence A C B we have the rotor rotating in the clockwise direction with steps of 15 degrees. For the excitation sequence of A B C A three changes of excitation shown in figure 1.17.1. A B C results in rotor movement by one rotor tooth pitch. Okay, the rotor tooth pitch is equal to 360 divided by P degrees, where P is the number of rotor teeth. Since all the step angles are equal, the step angle for this phase motor in figure 1.17.1 is 360 divided by 3 into 8 equals to 15 degree. In general, for M phase motor with P rotor teeth, step angle equals to 360 divided by MP. Okay, MP M म्हणजेच काय फेज मोटर आणि P म्हणजेच काय रोटर टीथ यांचा गुणाकार घ्यायचा छेदामध्ये आणि 360 अंशाला त्याला छेद दिला असता MP ने तर आपल्याला काय मिळेल स्टेप अँगल मिळेल. एक्सप्रेशन नंबर 1.17.1. The motor described above is a single stack variable reluctance motor. There are multiple stack variable reluctance stepper motor that operates on the same principle. Okay, जे आता आपण मोटर डिस्क्राइब केली आहे ती सिंगल स्टॅक व्हेरिएबल रिलक्टन्स मोटर आहे, परंतु अशाच पद्धतीने मल्टिपल स्टॅक व्हेरिएबल रिलक्टन्स स्टेपर मोटर दॅट ऑपरेट्स ऑन दी सेम प्रिन्सिपल. सिलेबस टॉपिक 1.17.3 परमनंट मॅग्नेट स्टेप मोटर, परमनंट मॅग्नेट स्टेपर मोटर. ठीक आहे, तर पहा परमनंट मॅग्नेट स्टेपर मोटरमध्ये कशा पद्धतीने मोटर ऑपरेट होते. Syllabus topic 1.17.3 Permanent magnet step motors. Principle of operation. The operating principle of a permanent magnet step motor can be illustrated by means of a cross section of a simple motor shown in figure 1.17.2 where the rotor is magnetized to produce 4 permanent magnet poles. रोटर हा अशा पद्धतीने मॅग्नेटाइज केला जातो की जो 4 परमनंट मॅग्नेट पोल्स तयार करेल अँड द स्टेटर कंटेन्स 2 फेजेस वाइंडिंग आणि स्टेटरमध्ये 2 फेज वाइंडिंग असतात दॅट शुड बी एक्साइटेड बाय आयदर पोलॅरिटीज A प्लस मीन्स अ पॉझिटिव्ह करंट इन फेज ए. म्हणजेच काय पॉझिटिव्ह करंट इन फेज ए 2 फेज असतात स्टेटर वाइंडिंगमध्ये अँड निगेटिव्ह करंट इन फेज ए अँड मीन्स निगेटिव्ह करंट. द मॅग्नेटिक पोल्स प्रोड्यूस्ड बाय द स्टेटर करंट cause the rotor to move as shown in figure 1.17.2 due to the force of attraction. Okay, force of attraction आकर्षणाच्या शक्तीमुळे for the excitation sequence current in phase A, positive current in phase A
positive current in phase B, negative current in phase A, negative current in phase B. Refer to figure 1.17.2. From the moment of the point P, the step angle of the motor is 45 degree. The direction of rotation will be decided by the sequence in which the winding are energized. ओके, जी फिरण्याची दिशा आहे त्याची दिशा कशावरती अवलंबून आहे, तर जो सिक्वेन्स आहे इन विच वाइंडिंग आर एनर्जाइज, कोणती वाइंडिंग त्याच्यापैकी एनर्जाइज होते त्याच्यावरती फिरण्याची दिशा अवलंबून आहे. ओके, पहा फ्रॉम द मुवमेंट ऑफ द पॉईंट पी, पी पॉईंट या पी पॉईंटपासून जे मुवमेंट होतात, द स्टेप अँगल ऑफ द मोटर इज 45 डिग्री दिलेले आहे. द सिक्वेन्स आर ॲज फॉलोज. ओके, द सिक्वेन्स कसा आहे पहा, आय ए पॉझिटिव्ह, आय बी पॉझिटिव्ह, आय ए निगेटिव्ह, आय ए निगेटिव्ह, आय ए पॉझिटिव्ह फॉर क्लॉकवाइज रोटेशन, अँड आय ए पॉझिटिव्ह, आय बी निगेटिव्ह, आय ए निगेटिव्ह, आय बी पॉझिटिव्ह, आय ए पॉझिटिव्ह फॉर काउंटर क्लॉकवाइज म्हणजेच अँटी क्लॉकवाइज रोटेशन. द रोटर इज परमनंट मॅग्नेट, द रोटर इज अ परमनंट मॅग्नेट, सो रोटर वाइंडिंग इज नॉट नेसेसरी. रोटर हा काय आहे, परमनंट मॅग्नेटच आहे, म्हणून तिथं रोटर वाइंडिंगची आवश्यकता नाही आहे. ओके, तर पहा द इम्पॉर्टंट पॉईंट्स about the permanent magnet step motor are as follows. Motor torque is produced due to the interaction between the magnetic field produced by the stator and the rotor. मोटर टॉर्क जो आहे इज प्रोड्यूस्ड, तो निर्माण होतो ड्यू टू इंटरॅक्शन, परस्पर क्रिया बिटवीन दोघांच्या मध्ये, द मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस्ड बाय द स्टेटर, स्टेटरकडून जो चुंबकीय क्षेत्र निर्माण होणार आहे त्याच्यामुळे आणि रोटरमुळे. द स्टेप अँगल ऑफ परमनंट मॅग्नेट मोटर इज लार्ज. जो स्टेप अँगल आहे परमनंट मॅग्नेट मोटरचा तो मोठा आहे, लार्ज आहे. अँड इट इज डिफिकल्ट टू मॅन्युफॅक्चर मोटर विथ स्मॉलर स्टेप अँगल, आणि हे अवघड आहे की स्मॉलर स्टेप अँगलसोबत तो परमनंट मॅग्नेट मोटर मॅन्युफॅक्चर करणे. द इनर्शिया टू टॉर्क रेशो इज हाय. इनर्शिया टू टॉर्क रेशो हा जास्त आहे. इट इज इम्पॉर्टंट टू नोट दॅट, हे लक्षात ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे की द परमनंट मॅग्नेट मोटर नीड्स बायपोलर एक्सायटेशन. बायपोलर एक्सायटेशन त्याला लागतं, दॅट इज करंट फ्लोईंग थ्रू ईच ऑफ फेज वाइंडिंग नीड्स रिव्हर्सल ऑफ डिरेक्शन, दॅट इज एक्झाम्पल आय ए पॉझिटिव्ह अँड आय ए निगेटिव्ह. दिस इज नॉट द केस इन दी व्हेरिएबल रिलक्टन्स मोटर. अशा पद्धतीची केस, अशा पद्धतीची जी संभाव्यता आहे ती व्हेरिएबल रिलक्टन्स मोटरमध्ये नाही आहे. देअरफॉर ॲज विल बी डिस्कस्ड लॅटर ऑन. ओके, म्हणूनच की आपण डिस्कस केल्याप्रमाणे द व्हेरिएबल रिलक्टन्स मोटर विल नीड युनिपोलर व्होल्टेज ड्राईव्ह. ओके, म्हणून त्यांना युनिपोलर व्होल्टेज ड्राईव्हची गरज असते. अँड लेस नंबर ऑफ पॉवर डिव्हायसेस पर फेज, व्हेअर ॲज द नंबर ऑफ पॉवर डिव्हायसेस पर फेज फॉर अ परमनंट मॅग्नेट मोटर विल बी मोर. ओके, पर फेज नंबर ऑफ पॉवर डिव्हायसेस आहेत ते परमनंट मॅग्नेट मोटरला जास्त प्रमाणात लागतात. ओके, तर पहा अशा पद्धतीने इथे दिलेलं आहे परमनंट मॅग्नेट मोटरचं जे स्टेपिंग आहे. ओके, 45 डिग्रीचं स्टेपिंग आहे, ते पाहू शकतो आपण. नॉर्थ साऊथ हे स्टेटरचे पोल आहेत, त्याच पद्धतीने ते नॉर्थ साऊथ हे रोटरचे पोल आहेत. ओके, तर पहा क्लॉकवाईज डिरेक्शनने फिरण्यासाठी कसे स्टेप्स आहेत, ए बी. ओके, पुन्हा इथे पाहू शकता हा अलाइनमेंट असताना 0 डिग्री आहे. रोटर टीथ स्टेटर टीथ अलाइनमेंट असताना 0 डिग्री आहे. त्याच पद्धतीने इकडे दुसऱ्या स्टेपचा 45 डिग्री आहे, तिसऱ्या स्टेपचा 90 डिग्री आहे, प्लस 45 डिग्री ॲड होईल त्यात. अशाच पद्धतीने 135 डिग्री अँड 180 डिग्री अशा पद्धतीने कम्प्लिशन होतं. नोट, रोटर इज अ परमनंट मॅग्नेट. रोटर हा काय आहे, परमनंट मॅग्नेट आहे, फक्त त्याच्यामध्ये मॅग्नेट आहेत. देअर इज नो नीड ऑफ एनी वाइंडिंग. ओके, 2 फेजेस परमनंट मॅग्नेट स्टेप मोटर, 2 फेजचा परमनंट मॅग्नेट स्टेप मोटर आहे. एक्सायटेशन सिक्वेन्स आय ए पॉझिटिव्ह, आय बी पॉझिटिव्ह, आय ए निगेटिव्ह, आय बी निगेटिव्ह, आय ए पॉझिटिव्ह. ओके, तर पहा अशा पद्धतीने युनिट नंबर 1 इंट्रोडक्शन टू इलेक्ट्रिक मोटर 6 मार्क्ससाठी जो होता तो इथे कंप्लीट होतो आहे. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेपर मोटर माहीत करून घेतला. स्टेपर मोटर, टाइप्स ऑफ स्टेपर मोटर, सोलेनॉइड रिलक्टन्स टाइप, व्हेरिएबल रिलक्टन्स टाइप, व्ही आर मोटर्स अँड परमनंट मॅग्नेट मोटर टाइप PM मोटर्स. ओके, त्याचबरोबर हार्मोनिक ड्राईव्ह मोटर्स, फेज पल्स्ड सिंक्रोनस मोटर, या 5 स्टेपर मोटरच्या प्रकारांपैकी आपण व्हेरिएबल रिलक्टन्स व्ही आर मोटर अँड परमनंट मॅग्नेट रोटर टाइप मोटर आपण आता पाहिला. ओके, तर नेक्स्ट लेक्चरमध्ये युनिट नंबर 2 आपण स्टार्ट करणार आहोत. सो नेक्स्ट व्हिडिओ कीप वॉचिंग इलेक्ट्रिकल इंजिनियर अँड थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.